सध्याच्या घडीला रवी जयमलला शिरगाव टीमकडून हे पहिलं सदक. ग्रीन सिग्नल, लेट्स प्ले. पहिलाच बॉल शॉर्ट ऑफ गुडलिन, सरप्राइजिंग डिलिव्हरी. टप्पा पडल्यानंतर थोडीशी एक्स्ट्रा हाईट घेऊन सरळ जाऊन विसावला विकेट किपरच्या हातात. डॉट बॉलनं स्पेलला सुरुवात करत असताना बॉलर रवी अचूक टप्प्याबरोबर दिशेवरती सटीक लाईन आणि लयीतनं नियंत्रित गोलंदाजी पहिल्याच बॉलपासून. फील्ड प्लेसमेंट सध्याच्या घडीला तुम्ही पाहू शकता, डीपमध्ये दोन फिल्डर. फुलर लेंथ होता, हलक्या हाताने फक्त दिशा दिली. या शॉर्ट बॅकवर्ड स्कोर लेगला एक रन तिथे कंप्लीट करत असताना बॅट्समन संजय या एका रननं या मॅचमध्ये अकाउंट ओपन झालंय, खातं खुलं झालंय. ते म्हणजेच बॅटिंग करणाऱ्या नुस्टार मानकेवली या संघाचा. धावसंख्येचा श्रीगणेश करत असताना, फलकाला शुभारंभ करत असताना बॅट्समन संजय आणि सध्याच्या घडीला इथे स्ट्राईक रोटेट झाली आहे. स्ट्राईक गेटवरती बॅट्समन बालाजी या बलीला बाकफुट देऊन पुल करण्याचा प्रयत्न. मिस्टर बिंग बॉल हवेमध्ये, फिल्डर अगदी वाटेश लॉंगांच्या दरम्यान बॉलच्या खाली येतो, झेल तिथे पकडलाय, फलंदाज होतोय बाद. बालाजी बॅक टू द पॅव्हिलियन, न्यू स्टार मानकेवली टीमला पोहोचलाय हा पहिला धक्का. जी हरकत करून बॉल सरळ निघून जातो विकेट कीपरच्या हातात. आणखीन एक डॉट बॉल षटकारानंतर वेगानं आपल्या गतीने द बीट करत असताना बॉलर रवी स्ट्राईक गेटमध्ये. बॅट्समन संजयला चांगली बॉलिंग. फुलर लेंथ विषयमध्ये फटका एक्झिक्यूट केलाय, उंची जास्त गाठली बॉलने आणि डिस्टन्स देखील गाठत असताना बॉल सरळ निघून चाललाय अगदी साइड स्क्रीनच्या समोर. व्हाईटिश लॉंग ऑन क्लिअर करत असताना संजयच्या बॅटमधून आणखीन एक ब्लास्ट षटकार. एकूण विसावती येते एका विकेटच्या मोबदल्यामध्ये 14 या आकड्यावरती. 40 रन ऑन द बोर्ड, लॉस ऑफ वन विकेट. पहिल्याच ओव्हरमध्ये एक फलंदाज बाद देखील झाला होता, पण त्यानंतर आक्रमण करत असताना बॉलर रवीच्या विरुद्ध बॅट्समन संजय. आतापर्यंत या मॅचमध्ये त्यांना उपयुक्त खेळी साकारली आहे. ॲज अ ओपनर म्हणून मैदानाकडे मी का दाखल झालोय, सलामीसाठी माझ्याकडे कर्णधारानं का बॅट सोपवली आहे त्याचं उत्तर इथे देत असताना 14 धावेचा स्टार्ट इथे मिळालाय महत्वाच्या मॅच मध्ये, तो म्हणजे न्यू स्टार मानकेवली या टीमला. टावाचं दुसरं षटक, मॅनेटरी पॉवर प्ले, सेकंड ओव्हर इन प्रोग्रेस. बॉलिंग ट्रॅक वरती कॉमेंट्री बॉक्स इन कडून बॉलर सुनील आणि स्ट्राईक एकेर मध्ये बॅट्समन आहेत स्वप्नील. दुसरं षटक, पहिलाच बॉल. पहिलाच बॉल बाकफुट देऊन स्लाइस केला बाकवट पॉइंटच्या दिशेनं, मिळेल ती फक्त एकच धाव बॅट्समन स्वप्नीलला. रूम क्रिएट करून फटका सजवण्याचा प्रयत्न होता, बट अगदी बॅटच्या बॉटमवरती आदलला हा बॉल, मिळेल ती फक्त एकच धाव. टीमची टोटल एका रनंतर आहे 15, 15 रन ऑन द बोर्ड.
स्ट्राइकिंग इन वरती संजय या मुलीला बॅकफुट होती थांबून खेळण्याचा प्रयत्न अपील झाला स्कोरले गंभार कडे कॉट बिहाइंड साठी बट पंच तटस्थ आहे दन कॉन्फिडेंट अपील उत्साह जास्त होता या अपील मध्ये आत्मविश्वास कमी होता अँड फायनली डिसिजन बाय अंपायर बॅट्समन इज सेफ फलंदाज सुरक्षित आहेत या बलीला बॅकफुट होती येऊन शॉर्ट आर्म चाप केला फिल्डर डीप मधून पुढे सरकतोय बॉल थोडासा बाजूला गेला दुसऱ्या रनची संधी डायरेक्ट हिट आणि इथे फलंदाज बाद क्वालिटी फिल्डिंग काय असते ती दाखवली आहे वाडेश लगोनच्या फिल्डरना डायरेक्ट हिट इथे दिला यष्ट्यांचा वेध घेतलाय बॉलला आणि आता धावपाच्या रूपानं परतावं लागतंय बॅट्समन स्वप्नीलला न्यू स्टार बान केलो टीमला पोहोचतोय हा दुसरा हादरा फलंदाज धावबाद अप्रतिम क्षेत्रक्षणाचा नजराना पाहायला मिळाला रमेश यांच्या वतीनं ज्यानं या अगोदर चोर मध्ये एक झेल देखील फिनिश केला होता आणि सध्या जगडीला धाबाद करत असताना स्वप्नीलला या बलीला बाकफुट देऊन टॅप केला आहे दर्शनीय स्ट्रोक गोलंदाजाच्या गतीचा पुरेपूर वापर स्क्वेअर कटचा अप्रतिम फटका आणि बॉल सरळ निघून चाललाय घरंगलत कव पॉइंट बाउंड्री लाईनच्या बाहेर चौकार सकाळच्या सत्रात संजय समाधानकारक कामगिरी करत असताना टीम करता टोटल आहे चौकारानं 20 ऑन साइड ला आणखीन एक जबरदस्त फटका जबरदस्त एलिमिनेशन टप्पा घेतल्यानंतर बॉल सरळ निघून चालला स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर दुसरा धमाका लागोपाठचा दुसरा चौकार फुलतं जाऊन पोहोचतो 24 या आकड्यावरती आणि इंडिव्हिज्युअल कॉन्ट्रीब्युशन आहे 24 धावसंख्येमध्ये 22 धाबेचा बॅट्समन संजयचा आणखीन एक जबरदस्त फटका बट या वेळेला उंची जास्त गाठली आहे लांबी कमी काऊ कॉर्नरला फिल्डर रमेश बॉलच्या खाली देतो झेलची आम्ही फलंदाज बाद संजय बॅक टू द पवेलियन मोठा अडसर दूर करत असताना बॉलर या वेळेला आपण पाहतोय सुनीलला हे दुसरं सांगिक शिवश फिल्डिंग करणारा जयमल्लार शिरगाव टीम करता दोन षटकांचा खेळ इथे समाप्त झालाय ज्या संजयने मैदानामध्ये चांगली बॅटिंग केली होती त्या संजयला इथं बाद केलंय बॉलर सुनीलला मोठं सुयश इथे मिळालंय फिल्डिंग करणारा जयमल्लार शिरगाव टीमला पॉवर प्लेची संचारबंदी सध्या दगडीला पंचांनी इथे हटवली आहे 5 फिल्डर डीप मध्ये एक्स्ट्रा कव्हर वाडिश लॉंग ऑफ स्क्वेअर लेग मिडविकेट आणि त्याचबरोबर वाडिश लॉंग ऑन तिसरं षटक बॉलिंग ट्रॅक वरती मनोज पहिलाच बॉल स्विच इट अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न अँड एसटीडीज अंपायर सिग्नल बॅट्समन इज आउट फलंदाज बाद होतोय पोहोचतोय तो आणखीन एक धक्का बॅटिंग करणाऱ्या नुस्टार मानकिवली या संघाला पडलं नाही स्ट्राइकिंग एरियामध्ये बॅट्समन गोरखला आणि अगदी त्या ठिकाणी लेग बेल्स डाऊन झाली फलंदाज बाद होतो सुनील आहेत स्ट्राइकिंग एरियावरती
या वेळेला फटका इथे हवेत, बट फिल्डर पासून दूर, वाईडिश लॉंग ऑफच्या डोक्यावरून बॉल सरळ निघून चाललाय क्षेत्रक्षकाच्या अभाग्याच्या बाहेर. वाईडिश लॉंग ऑफ क्लिअर करत असताना बाउंड्री लाईनच्या बाहेर षटकार. षटकार आणि इंडिव्हिज्युअल अकाउंट वैयक्तिक खातं खुलं करत असताना सुनील टीमची टोटल आहे 30. त्यावेळेला बाकफुटू देऊन पुल करण्याचा प्रयत्न, टायमिंग होत नाही या. स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चांगली फिल्डिंग करत असताना बॉलर मनोज रन तिथे मिळणार नाही हा डॉट बॉल. सुरुवात धमाकेदार झाली होती या मॅच मध्ये, नुसत्यार मानकेवली टीमची. संजय जितनं बाद झालं, जितनं डावाला ग्रहण लागलंय आणि सध्या जगडीला टीमचा हा डाव सावरत असताना स्ट्राइकिंग एअरमध्ये बॅट्समन सुनील. या वेळेला फटका बसला मिस्टामिंग वाडिश मिड ऑनचा फिल्डर बॉलच्या खाली, बट चुकीचं जजमेंट. बॉलच्या रिषेपर्यंत तो क्षेत्ररक्षक आला नाही आणि बॉल थोडस त्याच्यापासून बाजूला ग्राउंडिंग होतोय, तोपर्यंत एकूण कव्हर होत आहे त्या दोन धावा. दोन धाब्यानं टीमची टोटल स्कोर कार्ड वरती पुढे सरकती आहे 32 या आकड्यावरती. सध्याच्या घडीला बॅटिंग करणाऱ्या न्यू स्टार मानकेवली टीमचं हे धाव फलक, हे तिसरं षटक डावाच्या प्रगती पथावरती. स्ट्राइकिंग एअरवरती बॅट्समन सुनील. ओव्हरती विकेट न बाकफुटू देऊन स्लॅश करण्याचा प्रयत्न, मिड ऑफ वरून चेंडू मागे चालला. वाडिश लॉंग ऑफचा फिल्डर डीप मधून पुढे सरसावला त्या ठिकाणी, बॉलला कव्हर करून फेक देतो. तोपर्यंत येतात एकूण या दोन धावा. बेल रनिंग बिटवीन द विकेट अँड बेल कॉलिंग ऑल्सो. दोन धाब्याच्या साथीनं संघ पुढे सरकतो, तो म्हणजे नुस्टार मानकिवली आणि टीमची टोटल या दोन धाब्याच्या साथीनं पोहोचतीये ती 34 34 या आकड्यावरती. विकेट मनोज. ह्या बलीला मिस्टायमिंग, लीडिंग एज घेतली गेली, त्यानंतर बॉल सरळ निघून चालला. शॉर्ट बॅकवर्ड स्कोर लेगच्या दिशेनं फान लेगचा फिल्डर तिथपर्यंत पोहोचतो, तोपर्यंत कव्हर झाली. आणखीन एक दुहेरी धाव, अंपायर सिग्नल, थर्ड ओव्हर इज कम्प्लीट. 3 षटकांचा खेळ ते संपला, 12.00 धावेनं सरासरी आहे एकूण धावफलकावरती. 4 विकेटच्या नुकसानामध्ये 36 धावा ड्रिंक स्टॉली मैदानामध्ये. तोपर्यंत ऐकूयात डीजेच्या माध्यमातून एक सुमधुर संगीत. वराडे टीम कॅप्टन आणि त्याचबरोबर जोविली पाडा टीम कॅप्टन, दोन्ही संघांच्या संघ कर्णधारांना संघ नायकांना सूचना आहे, त्वरित आपण आयोजकांची संपर्क साधायचा. सध्या जगडीला स्पर्धेचा हा पहिला सामना, उद्घाटनीय सामना मैदानामध्ये संपन्न होत असताना न्यू स्टार मानकेवली टीम पहिल्या सत्रामध्ये बॅटिंग करते आहे जयमल्हार शिरगाव टीमच्या विरुद्ध. आणि 3 ओव्हरची बॅटिंग करणाऱ्या नुस्टार मानकेवली टीमची टोटल 12.00 सरासरीने धावफलकावरती पाहायला मिळते, ते म्हणजे एकूण 36 या आकड्यावरती. सुनील आणि रोहित हे दोन फलंदाज सध्याच्या घडीला खेळपट्टीवरती टीमचा डाव सांभाळत असताना, संजय बाद झाल्यानंतर इथे पार्टनरशिप बिल्डअप केली आहे, भागीदारी बिल्डअप केली आहे. सेकंड स्पेलमध्ये येत आहेत बॉलर रवी, ज्याने मॅनेटरी पॉवर प्लेमध्ये एक सफलता टिपली होती. फिल्डिंग करणारा जे म्हणला शिरगाव टीम करता, तर रवी येतोय सेकंड स्पेलमध्ये टीमसाठी 14, तर वैयक्तिक या डाबाचं त्यांचं हे दुसरं षटक. कॉमेडी बॉक्स एंडकडून तयार होत असताना रवी राऊंड विकेट, स्ट्राइकिंग एंडवरती रोहित.
फुलर लेंथ पहिलाच बॉल आडव्या बॅटने प्रहार करण्याचा प्रयत्न. डायरेक्टचा मानस सुद्धा स्वतःच्या फलोद्रू मध्ये रवीचा, बट यष्ट्यांचा वेध त्याला घेता आला नाहीये. दुसऱ्या धाबेचा प्रयत्न बॅकअप खराब झाला आणि दोन धाबेची जी संधी निर्माण झाली होती त्या संधीचं सोनं करत असताना बॅट्समॅन सध्याच्या घडीला स्ट्राइकिंग घेण्यावरती रोहित आणि त्याच्या साथीनं बॅट्समॅन सुनील दोन धाबेनं टीमची टोटल पुढे सरकली आहे. धाव फलक पोहोचलाय ते 38-38 या आकड्यावरती. ह्या बलेला बॅटची आउटसाइड एज, फ्रास्लिप मध्ये थोडीशी खराब कामगिरी झाली, बॉल मागे निघून चालला. शॉर्ट फाईन लेगच्या दिशेनं तोपर्यंत हे आणखीन दोन धावा येथे कम्प्लीट करत असताना बॅट्समॅन रोहित सिंगल डबल्स रन्स आर द लाईफ लाईन ऑफ लिमिटेड ओव्हर्स क्रिकेट. एकेरी दुहेरी धाव ही मर्यादित षटकांच्या सामन्याच्या खऱ्या अर्थानं संजीवनी लाईफ लाईन आणि त्याचा योग्य तो वापर करत असताना रोहित ह्या बलेला आडव्या बॅटना शॉर्ट आर्म बोलचा फटका. डीपमधून फिल्डर येतो मिडगेटच्या दरम्यान, चांगली फिल्डिंग दुसऱ्या धाबेचा मानस आणि दोन धाबा या बलेला देखील सहजरित्या कम्प्लीट. ओव्हर थ्रो बॅकअप थोडस उशिराने येतोय आणि तिसऱ्या धाबेचा प्रयत्न देखील इथे यशस्वी ठरलाय. लेझी क्रिकेट, आळशी क्रिकेट सध्याच्या घडीला तुम्ही मैदानामध्ये पाहत आहेत. शॉर्ट मिडॉनच्या दरम्यान जो फिल्डर उभा आहे जे म्हणणार शिरगाव टीमचा सुरेश, थोडस शांत क्रिकेट त्यांच्या वतीने आणि त्याचा फायदा मिळतोय बॅटिंग करणाऱ्या नुस्टार मानकेवली या संघाला. सिंगल रनच्या जागी तीन रन्स कम्प्लीट होत आहेत. टीमची टोटल आहे 43. ह्या बलेला आडव्या बॅटने प्रहार करण्याचा प्रयत्न, विकेट किपर कडून मिस्टेक झाली आणि बायच्या रूपानं ही वेगवान एक धाव तिथे कम्प्लीट करत असताना टीमची टोटल सिंगल न पुढे सरकती आहे. सध्याच्या घडीला टीमचा धाव फलक पोहोचलाय ते 44-44 आकड्यावरती. फोर्थ ओव्हर इन प्रोग्रेस, हे सध्याच्या घडीला चौथ्या षटकाचा खेळ मैदानावरती संपन्न होत आहे. फील्ड मध्ये चेंजेस केल्यात, एक्स्ट्रा कव्हरचा फिल्डर जातो शॉर्ट मिडगेटला. ह्या बलीला बीसी मध्ये फक्त झूट केला, सेफ शॉट, सेफ एज्युकेशन, टप्पा घेतल्यानंतर बॉल सर निघून चालला. वाईड इज लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या बाहेर, बाउंड्री अप क्लिअर करत असताना हा येतो चौकार. संघाचा डाव संकटामध्ये सापडला होता आणि संकटमोचकाची तारणहाराची भूमिका काय असते ती भूमिका येथे पार पाडत असताना बॅट्समॅन रोहित आणि त्यांच्या साथीनं बॅट्समॅन सुनील चांगली पार्टनरशिप इथे रचली आहे. चौकारानंतर टीमची टोटल आहे 48. ह्या बलेला ऑन साइडला स्वीप केलाय, देखना फटका, बट फिल्डर बॉलच्या खाली आणि कॅच ड्रॉप. दुसऱ्या रनचा प्रयत्न झालाय, डायरेक्ट हिट तरी ते दिली आहे अँड स्कोरली गंपार सिग्नल, बॅट्समॅननी आउट. फलंदाज होतोय 10 बाद, 1+ विकेट. आणखीन एका फलंदाजाला यावं लागेल तंबूच्या दिशेला. हा 5वा धक्का, न्यू स्टार मान केली या टीमला. संपलाय पहिल्या सदरातील आणि धावसंख्या एकूण अंकित झाले ते म्हणजेच 5 विकेटच्या नुकसानामध्ये 49, 49 रन. जोवेली पाडा टीम कॅप्टन आणि त्याचबरोबर वराडी टीम कॅप्टन, दोन्ही टीमच्या कॅप्टन्सला रिक्वेस्ट आहे. दोन्ही आपण टॉस साठी प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये यायचं. शेवटचं अंतिम आणि पहिल्या डावाचं हे निर्णायक षटक बॉलिंग ट्रॅक वरती येत आहे. युवराज जे म्हणला शिरगाव टीम कॅप्टन नाणेफेकी जिंकल्यानंतर स्वीकारलेला क्षेत्ररक्षणाचा निर्णय आणि सध्याच्या घडीला पहिल्या डावाचं हे शेवटचं षटक बॉलिंग ट्रॅकवरती युवराज. पहिलाच बॉल युवराजचा आउटसाइड ऑफशिंग पिचिंग झाल्यानंतर बाहेरच्या बाजूने डन होता, लाईन लेफ्ट केली स्ट्राइकिंग एरियावरती बॅट्समॅन जयना आणि तोपर्यंत मिळते एक्स्ट्राच्या रुपाने एक धाव. 50 ऑफ 50 धावा पूर्ण.
ह्या वेळेला फुलर लेनचा हा बॉल फटका जरी ते खेळला गेला हवेमध्ये, फिल्डर जज करतो रमेशाने तिथे झेल टिपलाय. फलंदाज बाद, आणखीन एक धक्का, विकेट मिळते बॉलर युवराजला आणि आता मैदान सोडावं लागेल बॅट्समन सुनीलला. स्ट्राइकिंग एअर वरती जय, नॉन स्ट्राइकिंग एअर वरती विजय. या बलीला बाकफुटू दी, स्क्वेअर कट, बट डीप मध्ये फिल्डर तयार होता अगदी याच बॉल साठी, ट्रॅप इनलं होतं, जालं बिनलं होतं आणि त्या जाल्यामध्ये अडकलाय. ह्या बलीला फुलर लेंथ होता, बॅटन पॅड मधून टप्पा पडल्यानंतर भरदा वेगाना हा बॉल जाऊन सरळ विसावला विकेट किपरच्या हातात. गतीने इथे परास्त गेले, वेगाने इथे बीट केले, नामहरण केले बॅट्समन विजयला. हा देखील डॉट बॉल, चांगली बॉलिंग करत असताना लास्ट ओव्हर मध्ये बॉलर युवराज. आणखीन एक चांगला बॉल, सरळ बॅटन फटका एक्झिक्यूट केला, वाडेश लॉंगॉनचा फिल्डर बॉल वरती मिळेल ती फक्त एकच धाव, एका धावीनं टीमची टोटल पुढे सरकली आहे आणि सध्याच्या घडीला संघ पुढे सरकला तो म्हणजेच न्यूस्टार मानकिली आणि टीमची टोटल पोहोचली आहे ती 51-51 या आकड्यावरती. स्टील 2-2 गो, अजूनही दोन बॉल जाखेल बॅलन्स. या बलीला ऑन साइडला जबरदस्त फटका, गॅप शॉट सिलेक्शन, टप्पा घेतला आणि बॉल सर निघून चाललाय वाईडिश विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर. वन बाउन्स ओव्हर दी रोप, अजय यांच्या बॅटमधून येतो हा चौकार. पंचावन्न या आकड्यावरती टीमचं हे धाव फलक, स्टील 1-2 गो. या बलीला बिगिन करण्याचा प्रयत्न, मिस्टामिक स्ट्रोक, बॉल हवेमध्ये, दोन फिल्डर डीप मधून पुढे सरकलेत. बाकोड स्कोर लेगच्या दरम्यान दोन धाबेचा प्रयत्न यशस्वी, तिसऱ्या धाबेचा कॉलिंग विजेचा आणि तिसऱ्या धाबेचा प्रयत्न देखील ठरला यशस्वी. वेल रनिंग बिटवीन द विकेट अँड वेल कॉलिंग ऑल्सो. तीन धाबा इथे कम्प्लीट होत आहेत, अंपायर सिग्नल, फर्स्ट ओव्हर इज कम्प्लीट. पहिलं सत्र इथे समाप्त झालंय आणि पहिल्या सत्रामध्ये बॅटिंग करत असताना टोटल तुम्ही पाहताय ती म्हणजेच न्यूस्टार मानकिवली या टीमची एकूण अंकित झाली ती म्हणजेच 7 विकेटच्या नुकसानामध्ये 58-58 रन. झोविली पाडा टीम कॅप्टन आणि त्याचबरोबर वराडे टीम कॅप्टन, लास्ट ऑफिशियल कॉल फॉर बोथ टीम्स. वराडे टीम कॅप्टन या बंद, झोबिली पाडा टीमचे कॅप्टन इथे उपस्थित आहेत. हा शेवटचा कॉल आहे आयोजकांच्या वतीने तुमच्याकरता. टॉस इथे संपन्न होईल, कोणाच्या हस्ते करता? दिनेश्वर धुमाल यांच्या शुभ हस्ते नाणेफेक आम्ही करत आहोत. पहिल्या फेरीचा दुसरा सामना वराडेच्या विरुद्ध झोबिली पाडा, या दोन टीमच्या दरम्यान होणारी ही मॅच आणि त्या सामन्याचा नाणेफेकीचा कौल आम्ही करत आहोत. सन्माननीय आमच्या मान्यवर दिनेश शेठ धुमाळे यांच्या शुभ हस्ते. धाबेचं लक्ष सामन्याच्या दुसऱ्या सत्रामध्ये ठेवण्यात आले, ते म्हणजे जमलला शिरगाव या टीमला. आणि द्वितीय सत्रामध्ये काय घडेल, का बिघडेल, कशा प्रकारे द्वितीय सत्राचा खेळ मैदानामध्ये संपन्न होईल ऐकण्यासाठी मायक्रोफोन वरती जाऊयात. स्वीट व्हॉइस ऑफ मानकिवली, एक अपकमिंग अँड टॅलेंटेड कॉमेंटेटर आमचे जवळचे मित्र राहुलजी चव्हाण यांच्याकडे. धन्यवाद. होता पहिलं सत्र मुरबाड डोंगर नावाचा एक बुलंद आवाज दीपवीर बिराडे यांना. धन्यवाद दीपवीर.
जय भवानी जय शिवराय वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम कुरुमे देव सर्व कार्य सुसरोदा। तर उशिरा आलेल्या प्रेक्षकांसाठी माहिती असेल विद्यमान सामना मैदानावरती निष्ठार मानकेवली विपक्ष जय मल्हार शिरगाव या दोन्ही संघामध्ये एक चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळेल। पहिलं सत्र संपलं तर याच दरम्यान मानकेली गावचे समाजसेवक दिनेशजी धुमाल यांच्या हस्ते वराडे आणि जवेलीपाडे या दोन्ही संघामध्ये नाणेफेकीचा कौल आणि नाणेफेकीचा टीमने जिंकला आहे। काय निर्णय असेल आपल्याला लगेच करायचं आहे। तर पतन फलंदाजी करत असताना न्यू स्टार टीमने इथे 58 धावाचा भला मोठा डोंगर इथं उभा केलाय आणि 59 धावांचं लक्ष जय मल्हार टीम पुढे ठेवलंय। प्रथम नाणेफेकीचा कौल जिंकला होता जय मल्हार टीमने आणि नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय स्वीकारला, आमंत्रित केलं होतं म्हणजे न्यू स्टार मानकेवली टीमला फलंदाजीसाठी आणि 58 धावांचा डोंगर इतर असला ते म्हणजे न्यू स्टार मानकेवली टीमने 59 धावांचा पाठलाग करायचा जय मल्हार शिरगाव टीमला। तर जवलीपाडा टीमने प्रथम नाणेफेकी जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय, आमंत्रित केलंय फलंदाजीसाठी वराडे टीमला। तर याच दरम्यान मंगेश म्हात्रे आपण या व्यासपीठावरती आपल्या देखील या स्पर्धेच्या माध्यमातून स्वागत आहे। तर आघाडीची जोडी शिरगाव टीमची मनोज आणि युवराज या मॅचसाठी आपण अंपायर पाहू शकता, मेन अंपायर फिरोज खान सर। तर पहिला चेंडू यावेळेस पहिला चेंडू हा प्रकार बॉल होता आणि पुलचा फटका ठरतोय सक्सेसफुल आणि चेंडू जाईल सीमारेषे 12 धावांसाठी षटकार। हायवे एंडकडनं एक पोटी प्रसचे खेळाडू संजय कराडे आपण पाहू शकता गोलंदाजी मार्कवरती। पहिल्या चेंडूवरती षटकार आलाय, यावेळेस खूप चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळाला, कोणत्याही प्रकारची धाव आलेली नाही आहे। पहिल्याच चेंडूवरती षटकार ठोकून आपल्या संघाचं व स्वतःचं श्रीगणेश ओपन करत असताना फलंदाज मनोजला पाहायला मिळतोय। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती संजय कराडे कॉमेंट्री बॉक्स एंडकडनं पहिल्या चेंडूवरती षटकार आल्यानंतर कमबॅक करत असताना यावेळेस पुन्हा एकदा मोठा फटका लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू थांबणार नाही या चेंडू जाईल सीमारेखा पार 6 धावांसाठी षटकार। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती संजय कराळे पाहू शकता, तर फलंदाजी मार्कवरती एक विस्फोटक फलंदाज मनोजला पाहू शकता, दोन षटकार अद्यापी ठोकलेत त्याने। पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, अनसाईडला चेंडू तटवला आहे, इनफील्डमध्ये चेंडू फील्ड होत आहे, तोपर्यंत मात्र एक धावीचा उदी होता आणि इथं सिंगल कम्प्लीट करत असताना फलंदाज मनोज आपण पाहू शकता। आता मात्र न्यू बॅट्समॅन पाहायला मिळतोय मैदानावरती युवराज। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती संजय कराळे ते फलंदाजी मार्कवरती युवराजला पाहू शकता, यावेळेस फुलटोस चेंडू होता, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता परंतु शॉट यावेळेस मात्र कोणत्याही प्रकारची धाव आलेली नाही आहे। शॉट फाईनलला चेंडू इथं फील्ड झाला होता। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती संजय, पुन्हा एकदा हलक्या हाताने चेंडूला तटवलाय, कोणत्याही प्रकारची धाव आलेली नाही आहे, स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये संजय कराळे यांनी चेंडू अडवलाय आणि पहिल्या षटकाची इथे सामना होत सांगता होत असताना धाव फलकावरती धावा लागल्यात 13 धावा डीजे।
मनोज आणि युवराज यांची जशी मँडेटरी पॉवर प्लेला जशी फलंदाजी केली पाहिजे तशी फलंदाजी आपल्याला मनोजच्या माध्यमातून पाहायला मिळाली। तर मानकिवली जुएली आणि खरवई या तिन्ही गावचे ज्येष्ठ नागरिक कोणी आले असतील तर आपण या व्यासपीठावरती आपल्या तिकडे स्पर्धेच्या माध्यमातून सहर्षे सहर्षे स्वागत आहे। तर मँडेटरी पॉवर प्लेचं दुसरं षटक घेऊन येतोय। गोलंदाजी मार्कवरती भूषण नवले आपल्याला पाहायला मिळतोय, तर फलंदाजी मार्कवरती मनोज पाहायला मिळतोय। कॉमेंट्री बॉक्स एंडकडनं भूषण तयार, त्याचा सामना करण्यासाठी आपल्याला मनोज पाहायला मिळतोय। पुन्हा एकदा भूषण तयार कॉमेंट्री बॉक्स एंडकडनं। यावेळेस पंचांकडे अपील करतील आणि पंच आमच्याकडे खून करतील। पंच काय आणि हा चेंडू इथे वाईट आहे, पंच आम्हाला सांगतील। आणि या वाईटच्या स्वरूपात एक धाव इथे वाढत असताना, धावसंख्या पुढं सरसावत असताना 14 धाव आपल्याला पाहायला मिळतात। पंचांकडे अपील जरूर केली होती परंतु फेटाळण्यात लावली पंचांनी अपील। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गवरती भूषण, फलंदाजी मार्गवरती मनोज। यावेळेस मोठा फटका स्वतःच्या फॉलोथ रूममध्ये, भूषण नवले कोणती चुकी करत नाही आहे। पहिला जेल इथं टिपत असताना भूषण नवले आणि मनोजला इथे मात्र परतावे लागेल। मनोज बॅक टू द पवेलियन डीजे। ज्या विकेटची आवश्यकता होती ती विकेट इथं संपादित केली आहे बॉलर भूषणने। सेट झालेल्या बॅट्समनला अपसेट करण्याचं काम केलंय भूषणने। पहिला गडी इथं बाद करत असताना फर्स्ट विकेट डाऊन, मनोजला इथं परतावं लागतंय। आता मात्र फलंदाजी मार्कवरती न्यू बॅट्समन रमेश। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती भूषण पाहायला मिळेल, तर फलंदाजी मार्कवरती युवराज। यावेळेस हा चेंडू पुन्हा एकदा अनसाईडला मोठा फटका पाहायला मिळतोय। क्षेत्ररक्षक स्वप्नील येतील चेंडूवरती, एकाच अटेम्प्टमध्ये जेल कॅरी करून ऑन द स्टंप पैकी करतील। तोपर्यंत मात्र दोन धावेचा अवधी होता आणि दोन धावा इथं पूर्ण केल्या जात आहेत। पंच फलंदाज विकेटवरून धावत आहेत, ताकीद द्या त्यांना। तर पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय फलंदाज युवराज बॅटिंगसाठी, तर गोलंदाजी मार्गवरती भूषण पाहायला मिळतोय। पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न मात्र इथं फसतोय। बॅट आणि बॉलचा कोणत्याही प्रकारचा संपर्क झालेला नाही आहे। चेंडू निघून जातो एस टी रक्षक संजय कराळे यांच्या हातामध्ये। एक दांडगा अनुभव आहे संजय कराळे यांना, 40+ खेळाडू। यावेळेस पुन्हा एकदा 30 लाईन आपल्याला पाहायला मिळते, परंतु यावेळी चेंडू पंच आमच्याकडे वळतील आणि हा चेंडू स्वर आहे ही चिन्ह एक आम्हाला लेग बाईच्या स्वरूपात ही आपल्याला धाव मिळेल। वन प्लस व्हाईट आपल्याला इथे पाहायला मिळेल। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गवरती भूषण। यावेळेस पुन्हा एकदा 30 लाईन पाहायला मिळते, फिरकीच्या जाळ्यात अडकवलं जात आहे। पुन्हा एकदा लेग बाईच्या स्वरूपात एक धाव अंकित केली जाईल, पंच आमच्याकडे वळतील। लेग बाईच्या रूपात एक धाव इथं अंकित केली जाईल। पुन्हा एकदा बॅट्समन आपल्याला पाहायला मिळेल युवराज, गोलंदाजी मार्गवरती भूषण। यावेळेस पुन्हा एकदा हा चेंडू भिरकावून दिलाय, तडम्यांच्या दिशेला चेंडू थांबणार नाहीये। चेंडू निघून जाईल गोळीच्या वेगानं 4 धावांसाठी चौकार टीजे। पुन्हा एकदा त्या दिशेने चेंडू खेळलाय, डीप स्क्वेअर लेगला चेंडू, क्षेत्ररक्षक स्वप्नील येतील। तोपर्यंत दोन धावेचा अवधी होता आणि दोन धावा इथं कम्प्लीट केल्या जात आहेत। दोन धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसावत असताना धावसंख्या धाव फलकावरती 25 धावा। मँडेटरी पॉवर प्लेचे दोन षटक इथं कम्प्लीट केले जातात आणि दोन षटकाच्या अखेरीस धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते 25 धावा डीजे।
षटकामध्ये खूप चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली युवराज आणि रमेशच्या माध्यमातून. आता मात्र 3 षटक शिल्लक असतील, अर्थातच 18 चेंडू आणि 34 धावांची गरज इथे असणार आहे. तर म्हणजे जय मल्हार टीमला, जय मल्हार शिरगाव टीमला. आता मात्र गोलंदाजी मार्कवरती सांगे कोट्यातील तिसरं व वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतील गोलंदाज बालाजी. फलंदाजी मार्कवरती बॅट्समन युवराज, रमेश पाहायला मिळेल. यावेळेस मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु अचूक टप्पा आणि चांगली लाईन आपल्याला पाहायला मिळाली. चेंडू निघून गेला यष्टीरक्षक संजय कराड्यांच्या हातामध्ये. निर्दोष चेंडूची सांगता इथे पाहायला मिळाली. पुन्हा एकदा दुसरा चेंडू घेऊन येईल बालाजी. यावेळेस खूप चांगल्यारीत्या चेंडूला टोलवला आहे क्षेत्ररक्षक सोपलेले येतील चेंडूवरती. तोपर्यंत मात्र 2 धावेचा उदी होता आणि चित्त्याच्या वेगाने या 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. 2 धावेच्या मदतीनं धावसंख्या पुढे सरसावत असताना धाव फलकावरती धावा लागतील 27 धावा. खूप चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते जय मल्हार शिरगाव टीमच्या माध्यमातून. पहिल्या सत्रामध्ये खूप चांगली फलंदाजी केली ती म्हणजे न्यू स्टार मानकिवले टीमने. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती बालाजी. यावेळेस स्वीप करण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅट आणि बॉलचा कोणत्याही संपर्क होत नाही. या पंच आमच्याकडे वळतील हा चेंडू स्वेअर आहे. या स्वेअर चेंडूच्या मदतीनं धावसंख्या पुढे सरसावत असताना धाव फलकावरती. यावेळेस मोठा फटका पाहायला मिळतोय स्वप्नील येथील चेंडू खाली आणि कोणत्याही प्रकारची चूक करणार नाही या स्वप्नील. मोठा माता मासा इथे गळ्याला लावत असताना रमेश बॅक टू द पॅव्हिलियन डीजे. यावेळेस पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा कोणत्याही प्रकारचा संपर्क झालेला नाही आहे. चेंडू निघून जातो यष्टी रक्षक संजय कराळींच्या हातामध्ये. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. धावसंख्या इथस्थगीत पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गवरती बालाजी. यावेळेस हा चेंडू कवरच्या दिशेला तटवला आहे जय पाटील येथील चेंडूवरती. एकाच ॲक्शनमध्ये चेंडूला अटेम्प करतील आणि चेंडूची थ्रोफेकी करतील. तोपर्यंत मात्र एक धावीचा अवधी होता आणि सिंगल इथे कंप्लीट करीत असताना आता मात्र फलंदाजी मार्कवरती एक धडकेबाज फलंदाज आपल्याला पाहायला मिळेल चंद्रकांत पाहायला मिळेल. ह्या एका धावीच्या मदतीनं धावसंख्या धावफलकावरती 28 धावा 29 धावा. यावेळेस पुन्हा एकदा ऑन साईडला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, पंच फिरोज खान सर आमच्याकडे वळतील. हा चेंडू स्वैर आहे आणि या स्वैर चेंडूच्या मदतीने एक धावसंख्या पुढे सरसावत असताना 30 धावा फलकावरती. पुन्हा एकदा बालाजी. यावेळेस फुलटास चेंडू होता आणि लेग स्टिक उखाडली आहे. आता मात्र परतावं लागेल चंद्रकांतला. चंद्रकांत बॅक टू द पॅव्हिलियन डीजे.
आज खेळवायचा आहे सामना, अगोदरच आपल्याला खूप लेट झालंय। न्यू स्टार मानकुरी टीम, आपण क्षेत्ररक्षण त्वरित लावून घ्या। तर 12 चेंडूमध्ये 29 धावाची गरज असणार आहे जय मल्हार शिरगाव टीमला। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती आपण गोलंदाज भूषणला पाहू शकता। सांगिक कोट्यातील दुसरं तर सांगिक कोट्यातील तिसरं तर वैयक्तिक चौथं आहे ना, सांगिक कोट्यातील चौथं व वैयक्तिक दुसरं षटक घेऊन येईल भूषण। कॉमेंट्री बॉक्स एंडकडनं भूषण, बॅट्समॅन आपल्याला युवराज पालमेला यावेळेस कव्हरच्या दिशेने चेंडू खेळलेत। जय पाटील चेंडूवरती येतील, तोपर्यंत मात्र खूप वेगानं दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत। या दोन धावेच्या मदतीनं धावसंख्या पुढे सरसावत असताना धावा लागतील धाव फलक्यावरती 32 धावा। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती भूषण पाहू शकतात फलंदाजी मार्कवरती। यावेळेस मोठा फटका खेळलेत, चेंडू थांबणार नाही आहे, चेंडू थर्डमॅनला ट्रॅव्हल होईल स्वप्नीलला येतील चेंडूवरती। तोपर्यंत मात्र एक धावीचा उदी होता आणि सिंगल इथं कंप्लीट करत असताना धावसंख्या पुढे सरसावत असताना 33 धावा। पुन्हा एकदा कॉमेंट्री बॉक्स एंडकडनं भूषण पाहायला मिळेल तर फलंदाजी मार्कवरती रणजित। पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटचा आणि बॉलचा कोणत्याही प्रकारचा संपर्क झालेला नाही आहे, टायमिंग जुळलेला नाही आहे, तोपर्यंत लेग बाईच्या रूपात एक धाव अंकित केली जाईल। एक धावाच्या मदतीनं धावसंख्या पुढे सरसावत असताना 34 धावा धाव फलकावरती पाहायला मिळतील। फिरकीच्या जाळ्यात अक्षरशः अटकवलंय भूषण नवलेनं या फलंदाजाला। खूप चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते भूषणच्या माध्यमातून। यावेळेस पुन्हा एकदा मोठा फटका पाहायला मिळतोय, आता मात्र चेंडू थांबणार नाही आहे, वन बाउंस ओवर द रोप, डीप फाईन लेगला चेंडू ट्रॅव्हल होतोय 4 धावांसाठी, चौकार डीजे। या चौकाराच्या मदतीनं धावसंख्येला खूप वेगाने आकार येत असताना धाव फलकावरती धावा लागतील 38 धावा पाहायला मिळतात धाव फलकावरती। बॅट्समन रणजितच्या बॅटमधून हा चौकार पाहायला मिळाला, युवराजच्या बॅटमधून चौकार पाहायला मिळाला। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती भूषण, यावेळेस पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता परंतु टायमिंग जुळलेला नाही आहे। ओव्हर थ्रोच्या माध्यमातून चेंडू येतोय, तोपर्यंत मात्र 2 धावीचा उदी होता आणि 2 धावा इथं पुन्हा एकदा पाहायला मिळतात। ते 2 धावाच्या मदतीनं धावसंख्या पुढे सरसावत असताना 40 धावा आपल्याला पाहायला मिळतात। सात चेंडू आणि 19 धावाची आवश्यकता असणार आहे जय मल्हार शिरगाव टीमला। पुन्हा एकदा बॉल पंच आमच्याकडे मिळतील, हा चेंडू स्वेअर आहे आणि या स्वेअर चेंडूच्या मदतीनं धावसंख्या पुढं सरसावत असताना 41 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील। या षटकातील शेवटचा चेंडू पाहायला मिळाला भूषणच्या माध्यमातून फलंदाज युवराज। पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा टायमिंग जुळलेला नाही आहे, बॅट आणि बॉलचा कोणत्याही प्रकारचा संपर्क झालेला नाही आहे आणि 14 षटकाची इथं समाप्त होत असताना धावसंख्या धाव फलकावरती 41 धावा डीजे। खूप चांगला गोलंदाज आहे, फिरकीचा जादूगर आहे विजय देखील। खूप कमी वयामध्ये आपल्या नावाची छाप सोडत असताना विजय नवले आपल्याला पाहायला मिळेल गोलंदाजी मार्कवरती। विजय कॉमेंट्री बॉक्स एंडकडनं तर फलंदाजी मार्कवरती रणजित।
यावेळेस मोठा फटका लॉंगॉमच्या दिशेला, फिल्डर तिथे जय होते, खूप चांगला इथे मात्र फिल्डिंग केली जाते त्यांच्या माध्यमातून, आणि आता मात्र चेंडूची उचलफेक करतील, तोपर्यंत मात्र दोन धावीचा अवधी होता, आणि दोन धावा इथं पूर्ण करत असताना ओव्हरथ्रोच्या माध्यमातून चार धावा इथे कम्प्लीट केल्या जात आहेत, आणि चार धावीच्या मदतीनं धावसंख्या पुढे सरसावत असताना धावफलकावरती धावा लागतील 45 धावा। आता मात्र येणारे चेंडू असतील पाच, आणि पाच चेंडूमध्ये 14 धावांची आवश्यकता असेल जय मल्हार शिरगाव टीमला। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती विजय कॉमेंट्री बॉक्स सेंडकडनं, तर फलंदाजी मार्कवरती आपल्याला रणजित पाहायला मिळतोय। यावेळेस खूप चांगला स्ट्रोक पाहायला मिळतोय, क्षेत्ररक्षक गोरख जज करतील, चेंडूची उचल थ्रोपैकी करतील, तोपर्यंत दोन धावा इथे मात्र पूर्ण केले जातात, आणि दोन धावेच्या मदतीनं धावसंख्या पुढे सरसावत असताना धावफलकावरती धावा लागतील 47 धावा। आता मात्र येणारे चार चेंडू असतील आणि धावा असतील जय मल्हार शिरगाव टीमला जिंकण्यासाठी 12। यावेळेस मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, टायमिंग जुळलेला नाही आहे, पंचांकडे अपील करतील विजय, परंतु पंच अपील फेटाळून लावत आहेत, धावसंख्या ते स्थगित पाहायला मिळेल। आता मात्र तीन चेंडू आणि 12 धावांची गरज असणार आहे, खूप चांगली गोलंदाजी विजयच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली। मी आधीच म्हटलं होतं एक फास्टर गोलंदाज आहे विजय, पुन्हा एकदा यावेळेस हा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, आणि एक धाव इथं अंकित केली जाते आहे रणजित आणि युवराजच्या माध्यमातून, दोन चेंडू आणि 11 धावांची गरज असणाऱ्या दोन मोठे फटके आपल्याला लगवायला लागतील जय मल्हार टीम जर इथे आपल्याला विजय प्राप्त करायचा असेल तर। विजयचा विचार केला तर नावातच विजय आहे, पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती विजय, यावेळेस मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाही आहे, टायमिंग जुळत नाही आहे। आता मात्र एक चेंडू आणि 11 धावांची गरज असणार आहे जय मल्हार शिरगाव टीमला। खूप कमी वयामध्ये प्रगती करत असताना विजय नवले आपल्याला पाहायला मिळेल, खूप चांगली गोलंदाजी हाताळली, एक चेंडू आणि 11 धावांची गरज असणार आहे, रनवेमध्ये व्यत्यय आपल्याला पाहायला मिळेल। एक खूप चांगली स्माईल विजयला आपण बघताय, पुन्हा एकदा गोलंदाजी मारतो विजय, यावेळेस पुन्हा एकदा हलक्या हाताने चेंडूला ड्राईव्ह केलाय, आणि इथे सामना जिंकलाय न्यू स्टारमॅन केली टीमने, जिंकलेल्या टीमचं देखील अभिनंदन आणि हरलेल्या जय मल्हार टीमचं देखील कौतुक। मॅन ऑफ द मॅच सामनावीर आपल्याला पाहायला मिळेल संजय कराळे, 10 चेंडू आणि 22 धावा संजय कराळे या आपण व्यासपीठावरती, सर्कलमध्ये खूप चांगली गोलंदाजी आपल्याला त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली संजय कराळे। तर या सामन्याचा सामनावीर देण्यासाठी तर जय मल्हार शिरगाव टीम आपण हँडशेक करायचं, हँडशेक केल्याशिवाय जाऊ नका।